मतदारसंघामध्ये पुढच्या कालावधीमध्ये या तिन्ही उमेदवारांना निवडून देण्यासाठी 7 फेब्रुवारीला बहुमूल्य असं मतदान करून आपल्याला एक वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे आणि आपण सर्वजण ते नक्कीच कराल अशी आशा आणि इच्छा व्यक्त करतो। आणि यापुढील आपले शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिनजी वालावलकर यांना मी विनंती करतो उपस्थितांना संबोधित करावं। नमस्कार। देव जयतीला नमस्कार करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आज आपण सर्वजण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या करिता जाहीर प्रजासभेच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत। आताच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते या ठिकाणी पक्षप्रमुख शिंदे साहेब हे आता त्यांची जाहीर प्रजासभा पुन्हा येथे झाली आणि ती सभा झाल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आदरणीय दीपकभाई असतील, सर्वजण या सभेकरता येण्याकरता थोडा वेळ झाला। आपल्या सर्वांना माहिती आहे की 9 वर्षानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत आणि या निवडणुकीच्या करिता आज या तुळस मतदारसंघातील आपल्या शिवसेना पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे तीनही उमेदवार, अधिकृत उमेदवार या ठिकाणी उभे आहेत। खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदरणीय देशाचे मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय नारायणजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती झाली आणि या महायुतीच्या माध्यमातून सर्वांनी एक दिलाने, एक मुखाने पालकमंत्री महोदय असतील, निलेशजी राणेसाहेब असतील, दीपकभाई असतील, सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पालकमंत्री महोदय आलेले आहेत। त्यांच्या सर्वांनी उपस्थितांनी उभे राहून त्यांच्या टाळ्याने स्वागत करायचे आहे। आदरणीय पालकमंत्री निलेश राणेसाहेब, आदरणीय मनीषजी जैन साहेब, भाजप तालुका प्रमुख आमचे जिल्हा भाजपचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। त्यांचं सर्वांचं आम्ही शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो। आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या 15 दिवसापूर्वी आदरणीय राणेसाहेबांच्या उपस्थितीत एकदा महायुतीचा निर्णय झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार नक्की झाले। प्रत्येक तालुक्यामध्ये भाजपला सीट किती जायच्या, शिवसेना किती जायच्या हे नक्की झाल्यानंतर सर्वांना संयुक्त असं जे वातावरण होतं ते जिल्ह्यामध्ये असल्यामुळे सर्वांच्या सहमतीने उमेदवारी निश्चित झाली आणि खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात झाली। आणि गेल्या 2-3 दिवसापासून ज्या ठिकाणी काही प्रॉब्लेम्स होते, काही अडचणी होत्या, उमेदवार जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे भाजप पक्ष हा मोठा पक्ष या ठिकाणी आहे, शिवसेना पक्ष आहे, प्रत्येक पक्षाचे उमेदवार खूप होते, परंतु आदरणीय राणेसाहेबांनी एकदा आदेश दिल्यानंतर आणि पालकमंत्री महोदयांचं या जिल्ह्यातलं जे काम आहे हे पाहिल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी जी उमेदवारी मिळेल त्याप्रमाणे या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या समोर आमच्या या वेंगुर्ला तालुक्यातील सर्व उमेदवार आपण नक्की केले। शिवसेना पक्षाला या ठिकाणी 2, भाजपला या ठिकाणी 3 आणि पंचायत समितीमध्ये 5 समीकरण ठरलं आणि खऱ्या अर्थाने जे पण अपक्ष राहतील त्याला थारा द्यायचा नाही अशा पद्धतीने राणेसाहेबांनी सांगितलं। आणि एकदा राणेसाहेबांचा आदेश आला की त्यापुढे कोणाचाही काही चालता कामा नये, कारण राणेसाहेबांचा आदेश अंतिम असतो।
गेले अनेक वर्ष या राज्यामध्ये या देशामध्ये काम करत असताना आपले एक कार्यकर्ते आपले पदाधिकारी ज्या जिल्ह्यामध्ये तयार केले एक संघटना तयार केली आणि खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर आपली ही निवडणूक ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर आहे, कोणतंही राजकारण याच्या मागे नाही. म्हणून मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की या जिल्ह्यामध्ये तिन्ही आमदार पालकमंत्री महोदय असतील, आमचे निलेश राणे साहेब असतील, दीपकभाई केसरकर असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचं या ठिकाणी या राज्यामध्ये राज्यकारभार आहे. सातत्याने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी पालकमंत्री महोदय करतायत आणि त्यानंतर या वेंगुर्ला तालुक्यामध्ये मनीषजी दळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या महायुतीला ज्या ठिकाणी काही जागा कमी जास्त प्रमाणामध्ये काहींचे रुपये होते, काहींचे फुगे होते, सर्वांचा या ठिकाणी समेट करून अतिशय चांगल्या पद्धतीची महायुतीचा कारभार या ठिकाणी आपण सर्वांना या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि आज खऱ्या अर्थाने पालकमंत्री महोदय असतील, आज सकाळपासून आज या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महासभा घेत आहेत आणि आज आपल्या या तुळस गावामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आले आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदयांचं आहे, आमचे आदरणीय खासदार साहेबांचं आहे, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक भाईंचं आहे. त्यामुळे जास्त काही न बोलता आपण सर्वांनी येणाऱ्या या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने या ठिकाणी आमच्या तिन्ही उमेदवारांना महायुतीच्या तिन्ही उमेदवारांना आपण निवडून जाण्याचे आहे. आणि मला खात्री आहे की आपण या ठिकाणी केसरकर साहेब असतील, राणे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण आमच्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देणार याची मला खात्री आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो की आपण सर्वजण उद्याच्या 7 तारीखला प्रचंड मताने या महायुतीला निवडून द्या एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री बाळू परब साहेब यांना विनंती आहे की पालकमंत्री साहेबांचं येथे स्वागत करतो. जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी गायले. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज महायुतीचे आमचे सर्वांचे लाडके नेते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, या भागाचे लाडके आमदार आणि माजी मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर, भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, शिवसेनेचे नेते सन्माननीय सचिन वालावलकरजी, सन्माननीय बाळू परब, सन्माननीय सुधीरजी दाटिये, सन्माननीय मंडल अध्यक्ष पप्पू परब, व्यासपीठावर उपस्थित असणारे महायुतीचे उमेदवार सौ योगिता परब, पंचायत समिती मातोंडचे महायुतीचे उमेदवार शंकर गारे आणि वजराट पंचायत समितीचे महायुतीचे उमेदवार सौ सुचिता वजराटकर यांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर यापूर्वी या मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी आपला वैयक्तिक संवाद झालेला आहे. आज फक्त पुढचे 4 दिवस प्रचाराचे शिल्लक राहिलेले आहेत. आज या मतदारसंघामध्ये आपले सगळे सहकारी मनापासून कामाला लागलेले आहेत, परंतु तरी सुद्धा काही थोडीशी कुरबुर कानावर येत होती आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी विचारलं की मनीष, तुझ्या मतदारसंघामध्ये की ज्या ठिकाणी महायुती करण्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला आणि त्याच महायुतीच्या माध्यमातून त्याच महायुतीच्या उमेदवाराच्या विरुद्ध आपल्याच भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते उलट काम करतायत असं आमच्या कानावर आलंय आणि त्यासाठी मला त्या मतदारसंघामध्ये यायचं आहे आणि आज ते स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ते आपल्या भाषणामध्ये पुढचं मार्गदर्शन करतीलच, ज्या काही कार्यकर्त्यांना सूचना द्यायच्या आहेत त्याही देतील, परंतु आपल्या सगळ्यांना मी फक्त एवढंच सांगेन की आज केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या माध्यमातूनच या जिल्ह्याच्या विकासाचा रथ पुढे जातो आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये महायुतीचीच सत्ता एक हाती त्या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून या सगळ्या यशाच्या प्रवाहामध्ये
आपण त्या ठिकाणी असणार आहोत का, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आपण पुढचे 4 दिवस अहोरात्र काम केलं पाहिजे. महायुतीचा उमेदवार या ठिकाणी तिन्ही उमेदवार आपण निवडून द्या. या मतदारसंघाच्या विकासाची पुढच्या 5 वर्षाची जबाबदारी आम्ही आमच्या खांद्यावर घेतो. माझे सगळे सहकारी या ठिकाणी या मतदारसंघातल्या जनतेची, मतदारांची सेवा करण्यासाठी एक सेवक म्हणून निश्चितपणे कटिबद्ध आहोत. एवढंच या निमित्ताने आपल्याला नम्र आवाहन करेल की या मतदारसंघामध्ये महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे. महायुतीचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले पाहिजे. आदरणीय नारायणराव राणे साहेब यांना मला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी महायुती विजयी झाली, महायुतीचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. आणि ही भेट आदरणीय राणे साहेबांना देण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी खारीचा वाटा उचलावा, अशा प्रकारची एक विनंती आपल्याला करतो. आणि पुढच्या काळामध्ये या भागाच्या विकासाची, या भागाच्या विकासासाठी जनतेची सेवा करण्याची संधी या निमित्ताने तुम्ही आम्हाला द्यावी आणि त्याची जबाबदारी निश्चितपणे खांद्यावर घेतो. एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी महायुतीचा गुलाल उधळण्यासाठी 9 तारीखला आपल्याला गुलाल उधळायचा आहे आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होऊन प्रामाणिक काम करूया. सगळ्या मतदारांपर्यंत ही भूमिका समजावून सांगूया आणि यासाठी शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आपल्याला मार्गदर्शन करतील. नमस्कार. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रचार सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या मतदारसंघाचं गेली अनेक वर्ष प्रतिनिधित्व जे करतायत ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब, आमचे सहकारी मणेशजी आणि सचिनजी, बाळू परब, तालुकाध्यक्ष पप्पू परब आणि व्यासपीठावर उपस्थित असणारी सगळीच उमेदवार, पदाधिकारी मंडळी, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीची कार्यकर्ता मंडळी. मित्रांनो, जसं मनीष देवी म्हणाले तसं तुमच्याच विभागातले या जिल्हा परिषद मतदारसंघातलं एक नाव मनीषजी देवी हे आमच्या जिल्हास्तरीय नेतृत्वामध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये असतात आणि हा त्यांचा स्वतःचा मतदारसंघ असल्यामुळे जसा मी जिल्हाध्यक्ष म्हणून ओरोसचा मतदारसंघ माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा, प्रतिष्ठेचा आहे, तसाच हा मतदारसंघ मनीषजी देवींच्या राजकीय वाटचालीसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे. कारण या मतदारसंघामध्ये केवळ ते वास्तव्यालाच आहेत असं नाही, तर त्यांचं पूर्ण काम खूप वर्षापासून या मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळे या मतदारसंघातला विजय हा मोठा असला पाहिजे, त्यासाठीची त्यांची तळमळ मी बघतोय. गेल्या 2 दिवसापूर्वी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचारानिमित्त मी आलो होतो, परंतु निलेश साहेब यांची एक बैठक असल्यामुळे जिल्हा परिषद उमेदवारांची भेट झाली नाही. शंकर घारे यांच्या प्रचाराच्या एक प्रचार फेरीमध्ये सहभागी झाला, पण तेव्हा थोडंसं एक जाणवलं की अजूनही बरीचशी मंडळी, शिवसेना, भाजपची सगळी मंडळी खूप मोठ्या प्रमाणावर प्रचारात सामील झालेली दिसली नाही. म्हणून मी मणेशजीला म्हणाला आणि त्याप्रमाणे मणेशजींनी परवा संध्याकाळी एक मोठी बैठक घेतली आणि मला वाटतं त्यानंतर सगळं सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. अनेक लोकांची जी काही मंडळी काही कारणांमुळे, काही चुकीच्या माहितीमुळे प्रचारामध्ये महायुतीच्या सामील झाली नव्हती, त्यांच्याशी मी प्रत्यक्ष भेट घेतली, काही जणांवर फोनवर बोलणं केलं आणि मला अपेक्षा आहे की ही सगळी मंडळी आता सक्रियपणे या प्रचारात सामील झाली असावीत आणि नसतंही कोणी सामील झाले तर आया क्षणापासून सगळ्यांनी या प्रचारामध्ये सामील झालं पाहिजे. या सगळ्या विषयामध्ये महायुतीचा विजय होणं, कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण युती केलेली आहे, चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती केलेली आहे, पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी वाटचाल सुरू आहे. आणि या युतीचा शुभशकुन असं आहे की आपण सुरुवातीलाच 25 जागा बिनविरोध केल्या. त्यामुळे आता महायुतीचे जिल्ह्यातले सगळेच उमेदवार 100% जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आले पाहिजेत, ही साहजिकच भावना आहे. त्यामुळे आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना महायुतीच्या विनंती आहे की आपण कुठलाही किंतु परंतु मनात न ठेवता, दुसऱ्या कुठल्या उमेदवाराबद्दलचा काही विषय डोक्यात न ठेवता, महायुतीच्या कमळ चिन्ह असलेल्या आणि धनुष्यबाण चिन्ह असलेल्या या दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करून दिलं पाहिजे.
आणि मला अशी आशा आहे की परवाची एक मोठी बैठक, आताची ही पालकमंत्री साहेब आणि आमदार साहेबांच्या समोरची बैठक, यानंतर उद्यापासून या सगळ्या प्रचाराला वेग येईल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं महायुतीचं वातावरण इथे तयार होऊन आपण या तिन्ही उमेदवारांना, आमच्या जिल्हा परिषदच्या योगिता परब मॅडम, मातोड पंचायत समितीचे आमचे शंकर घारे आणि त्याचप्रमाणे तुळस पंचायत समितीच्या वजराटकर मॅडम, या सगळ्यांना चांगल्या मताने निवडून देऊया. आम्ही तिन्ही उमेदवारांना शुभेच्छा देतो, सगळ्याच कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. या चांगल्या विजयासाठी मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. आमदार दीपकभाई केसरकर यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. तुमच्या आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान हिंदू हृदय सम्राट सेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. नुकतेच आमच्यामधून दिवंगत झालेले आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे 2 शब्द मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या जाहीर सभेला उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि या मतदारसंघाचे सुपुत्र मनीषजी दळवी, तुळसच्या सरपंच रश्मीताई परब, मातोड सरपंच मयुरीताई पाटकर, पेंडूर सरपंच संतोषी गावडे, पाल सरपंच कावेरी गावडे, त्याचप्रमाणे भाजपचे तालुकाध्यक्ष पप्पू परब, जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत, आदरणीय वसंतजी तांडे, जिल्हा समन्वयक सचिनजी वागवकर आणि मुख्य म्हणजे आमच्या उमेदवार त्याचबरोबर श्री बाळू परब आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या उमेदवार योगिताताई यशवंत परब, तुळस पंचायत समितीच्या उमेदवार सुचिताताई वदराटकर आणि मातोड पंचायत समितीचे उमेदवार शंकरजी घाटे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो. गेले घारे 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 शंकर घारे बोलताना चुकलो का? आदरणीय सॉरी, मी बोलता बोलता चूक झाली. मातोड पंचायत समितीचे आमचे उमेदवार आणि या गावचे माजी सरपंच शंकरजी घारे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी पत्रकार मित्रांनो. खरं तर गावामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत. आपल्याला समोरून जाणारा रस्ता अनेक वर्षाची मागणी होती डांबरीकरण करायची, ते डांबरीकरण झालेलं आहे. पुढे एक पूल होतं, मला आता नक्की माहिती नाही पूल झालं की नाही, पण पुढे तिथे पूल होतं ना कोलगेटला, ते पूल सुद्धा झालेलं आहे. आणि जी कामं तुम्ही सांगितलेली आहेत बरीचशी कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही कधीतरी इथं येतो, विशेषतः इथं आल्यानंतर श्रीदेव जयतेराचं त्या ठिकाणी दर्शन घेतो. या देवाची ख्याती संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यात आहे आणि ज्यावेळेला जयतेराची जत्रा असते त्याला संपूर्ण परिसर फुलून गेलेला असतो. संपूर्ण जिल्ह्यातील लोक या ठिकाणी जयतेराच्या दर्शनाला येत असतात आणि त्याची चांगली सेवा झाली पाहिजे असं सुद्धा मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून चांगले उमेदवार तुम्ही या ठिकाणी निवडून दिले पाहिजे. जवळजवळ 9 वर्षानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की अनेक लोकांची इच्छा होती की आपण या निवडणुका लढवाव्या, पण याचा अर्थ बंडखोरी करावा असं बिलकुल नाही आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तर बंडखोरी अजिबात करता कामा नये. त्याच्यामुळे बंडखोरांना कदापिही आपण थारा देणार नाही याची मला खात्री आहे. आमचे जे तिन्ही अधिकृत उमेदवार आहेत त्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला कळकळीची नम्र विनंती करतो. या ठिकाणी जी तुळस जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे त्या ठिकाणी दोन्ही धनुष्यबाण आहे आणि ज्या ठिकाणी आमची मातोड पंचायत समिती आहे तिथं धनुष्यबाण आणि कमळ 2 चिन्ह आहेत. आपण प्रत्येकाला जाऊन विनंती केली पाहिजे. आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू शकतो की ज्याप्रमाणे मनीषजींनी सांगितलं की तुम्ही ह्या लोकांना निवडून द्या, पुढच्या विकासाची जबाबदारी आमच्या सर्वांवर आहे. मनीषजी तर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, स्वतः पालकमंत्री इथं उपस्थित आहेत, आमदार म्हणून मी स्वतः इथं उपस्थित आहे,
सगळा जो काही निधी असतो आम्हा लोकांकडेच असतो आणि मग हा निधी खर्च करण्यासाठी जिल्हा परिषद हे माध्यम म्हणून वापरलं जातं किंवा पंचायत समिती हे माध्यम म्हणून वापरलं जातं. मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की आमच्या तिन्ही या सदस्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या. आपल्या विकासाची जी कामं असतील त्याची जबाबदारी आम्ही घेऊ. ज्यावेळेला आम्ही विजयी सभेला येऊ त्यावेळेला खरं तर आता आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे काही बिझनेस करता येत नाही, परंतु आता सुद्धा माझ्याकडे काही कामं दिलेली होती. ही कामं सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर मी निश्चितपणे जाहीर करेन आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की हा संपूर्ण उत्कृष्ट असा परिसर आहे. तुळस हे मातीच्या भांड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि मातीचे वेगवेगळे काम करणाऱ्या वस्तूंसाठी प्रसिद्ध गाव आहे आणि त्याच्यामुळे पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये पुढच्या काळामध्ये त्याला प्रचंड असा स्कोप आहे. इथं सुंदर अशी बागायती या संपूर्ण परिसरामध्ये आहे. खरं तर पहिलं जे ग्रामपर्यटन सुरू झालं ते तुळसला सुरू झालेलं होतं, पाळंदेने सुरू केलं होतं. दुर्दैवाने आज काही जरी चालू नसलं तरी लवकरात लवकर मी पूर्वी एकदा या ठिकाणी पालकमंत्री महोदय येऊन गेलो आणि जसं शिल्पग्राम असतं तसं एखादं प्रॅक्टिकल त्यांना करून दाखवणं, कारण आम्ही ज्याला सावंतवाडीच्या शिल्पग्राममध्ये मातीची भांडी करून दाखवतो त्यावेळेला तुळसचेच कलावंत तिथे येतात आणि ते करून दाखवतात. तर पर्यटन हे गावोगावी गेलं पाहिजे आणि ही सुंदर अशी गावं आहेत. तिथं उत्कृष्ट अशी आंब्याची बागायती होते आणि सुंदर असा परिसर असतो. आम्ही हल्लीच पालकमंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितो. अशी जी सुंदर गाव आहेत प्रत्येक ठिकाणी बंगलो दिलेले आहेत आणि हे बंगलो हे तालग्रुपने चालवावे अशी आमची अपेक्षा आहे की आम्हा बंगलोज म्हणून त्यांची एक स्कीम असते आणि त्याच्याखाली आम्ही 4 काही ठिकाणी 4 रूमचे 3 रूमचे असे बंगलोज दिलेले आहेत आणि या मार्च अखेरपर्यंत ते बंगलो पूर्ण होतील. अशा स्कीम या छोट्या छोट्या गावांमध्ये राबवता येतील आणि हा गाव वेंगुर्ल्यापासून अतिशय जवळ आहे आणि अतिशय सुंदर असा गाव आहे आणि हा संपूर्ण परिसरच अतिशय सुंदर आहे. वजराट असेल, तुळस असेल, त्याच्यानंतर मातोंड असेल, हा संपूर्ण सुंदर असा परिसर आहे. तर मी आता सगळ्या गावांची नावं घेत नाही, बरीच गावं आहेत या मतदारसंघामध्ये, परंतु या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की केवळ पर्यटनावरच आमचा भर आहे असं नाही. आपल्याकडे उत्कृष्ट आंब्याची बागायती होते. तिथं अनेक लोकांना आपण ज्या ट्रॅप असतात की ज्याच्यामध्ये फळमाशी कैद होऊ शकते, जवळजवळ प्रत्येक आंब्याच्या व्यापाऱ्यांना आंब्याच्या शेतकऱ्यांना आपण ते फळमाशीचं हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी आपण महिलांसाठी गाड्या दिलेल्या आहेत की त्या गाड्यांमधून पर्यटकांना फिरण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी आपण आंबे गोळा करतो त्या आंब्याच्या व्यापाऱ्यांना ताडपत्र्या दिलेल्या आहेत. जे भाताचे अकाळी आपल्याकडे पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे भात ओलं होतं त्याच्यासाठी ताडपत्र्या दिलेल्या आहेत. अनेक योजना आपण राबवत असतो आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही ज्या ज्या योजना राबवतो त्याच्यामध्ये जिल्हा बँकेचा सक्रिय पाठिंबा हा आम्हाला राहिलेला आहे आणि पालकमंत्र्यांचे आशीर्वाद सुद्धा नेहमी राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनीच आणि गोडावड्याच्या मध्ये जो भाताचा परिसर आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा यांत्रिकीकरण सुरू झालं. या ठिकाणची अनेक मुलं ही मिलिटरीसारखं त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्याची एक आपण आर्मी स्थापन केलेली आहे पाहिजे. हा पोचवत असताना महिला बचत गट असतील तर त्यांच्यासाठी वेगवेगळे उद्योग निर्माण झाले पाहिजे. हे विजन घेऊन आम्ही पुढे जातो आणि हे विजन राणेसाहेबांनी जवळजवळ 15-20 वर्षापूर्वी आपल्या ओरोसच्या जवळ एक केंद्र स्थापन केलं होतं महिलांच्या ट्रेनिंगसाठी आणि महिला भवन. आज सुद्धा ते महिला भवन उत्कृष्टपणे चालवलं जातं आणि ही सुद्धा महायुती होण्यामागे नारायण राणेसाहेबांचे फार मोठं विजन आहे, त्यांची इच्छाशक्ती आहे आणि केवळ नारायण राणेसाहेब होते म्हणून हे करणं शक्य झालेलं आहे. परंतु नारायण राणेसाहेबांच्या हे स्वप्न पुढे घेऊन जात असताना आदरणीय पालकमंत्री महोदय असतील, त्यांचे बंधू निलेशजी राणेसाहेब असतील तर हे सुद्धा खूप मेहनत घेत आहेत आणि विशेषतः मला पालकमंत्र्यांचं कौतुक अशासाठी सुद्धा करायचं आहे. एकदा शिस्त म्हणजे शिस्त, एकदा आपलं ठरलं की महायुतीमधून लढवायचं मग कोणी असेल तरी आपल्याला महायुतीचेच उमेदवार निवडून आणले पाहिजे. आणि मला दुसरं सुद्धा कौतुक अशासाठी करायचं आहे की आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ 25 पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य मिळून हे बिनविरोध निवडून आलेले आहेत
त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत, आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं ह्याच्यासाठी कौतुक करावं. 150-25 लोक बिनविरोध निवडून येणं हे महाराष्ट्रामधलं एक रेकॉर्ड आहे. ते रेकॉर्ड आमच्या जिल्ह्याने केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये 100च्या 100 पंचायत समिती आणि 50 जिल्हा परिषदा हे आपल्याला निवडून दाखवून राणे साहेबांना त्याची भेट द्यायची आहे. आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा खूप सहकार्य ही महायुती होण्यासाठी केलेलं आहे. तर मी सगळ्यांचाच या ठिकाणी आभारी आहे की त्यांनी, आणि विशेषतः पालकमंत्र्यांचा आभारी आहे की आज या मतदारसंघामध्ये सुद्धा साहेब थोडी बंडखोरी झालेली आहे. तर तुम्हाला थोडंसं लक्ष घालायला लागेल आणि इथल्या सुद्धा तिन्हीच्या तिन्ही सीट आपल्याला निवडून आणायला लागतील. आणि विशेषतः सर्व सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी पुढचे 4 दिवस हे प्रचारासाठी द्यावे. कारण आम्हाला आमदार म्हणून एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी स्वतःला जाणं शक्य नसतं. परंतु तुमच्या गावामधली जी काही कामं असतील नंतर आपण सांगा, रावेसाहेब तुम्ही आहे, तुमच्या सगळ्या महिला सरपंच आहेत, सर्वांनी सांगा की सर्व कामं केली जातील असं पालकमंत्र्यांच्या वतीने आणि मी आमदार म्हणून आपल्याला या ठिकाणी वचन देतो. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो की येत्या 7 तारीखला धनुष्यबाण कमळ या दोन्ही निशाणींवर आपण मतदान करून आमच्या उमेदवारांना विजयी करावं अशी आपली मनापासून विनंती करतो. पुन्हा एकदा श्री देवीच्या शिराचे आशीर्वाद मागतो आणि माझी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यसम्राट पालकमंत्री साहेब आता आपल्याला मार्गदर्शन करतात. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाचे आमच्या शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस व RPIच्या उमेदवार सौ योगिता परब, तुळस पंचायत समितीच्या उमेदवार सौ सुचिता वजराटकर आणि माटोल पंचायत समितीचे उमेदवार श्री शंकर घारे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, शिवसेनेचे नेते, माजी पालकमंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, या मंडळाचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पप्पू परबजी, सन्मान्य यशवंत परब, उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप पेडणेकर, सुधीर जानकीजी, मंचावर उपस्थित असलेले 5ही गावाचे सन्मान्य सरपंच, उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्र, आज आपल्या तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आमच्या धनुष्यबाण आणि कमळ चिन्हाचे आमचे 3ही उमेदवार, म्हणजे 2 धनुष्यबाणवर उभे आहेत आणि 1 कमळ चिन्हावर उभा आहे, त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सर्वजण आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आमच्या या तुळस मतदारसंघाचे आपण सगळे शुद्ध मतदार आहात आणि महायुती म्हणून आमचे हे 3ही उमेदवार जिल्हा परिषद आणि 2 पंचायत समितीचे, यांना आपण येणाऱ्या 7 तारखेला आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. बांधवांना माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी या निवडणुकीमध्ये असलेली परिस्थिती आपल्याला सांगितलेली आहे. आज आम्ही सगळेजण महायुती म्हणून, एक ताकद म्हणून आदरणीय
खासदार राणे साहेबांच्या नेतृत्वात ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढवतो. राणे साहेबांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र बसवून या जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या भविष्यासाठी आपण हे महायुतीचे सगळे पक्ष एकत्र आलो पाहिजे. जनतेचं भविष्य घडवण्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे, हा विचार आमच्या समोर मांडला आणि आम्ही सगळेजण या 50 आणि 100 मतदारसंघामध्ये, म्हणजे 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती मतदारसंघामध्ये आज आम्ही एक ताकदीने पूर्ण जिल्हा पिंजून काढतोय. पूर्ण जिल्हा पिंजून काढतो. ह्याच्या मागचा आमचा स्वार्थ काय? आम्ही काय इकडे येऊन आपल्या सगळ्यांची या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून पुढची 5 वर्ष हे अतिशय जे महत्वाचं सत्ता केंद्र असतं, त्या माध्यमातून आपल्या ह्या तुळस मध्ये असलेली 6 गावांचे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. तुम्ही एक विचार करायला पाहिजे मतदार म्हणून, की आज महायुती म्हणून आमची ताकद तुम्ही बघा. ज्या पक्षाचे पंतप्रधान आज देशाचं नेतृत्व करतायत, ज्या पक्षाचे मुख्यमंत्री आज महाराष्ट्राचे नेतृत्व करतायत आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब नेतृत्व करतायत, म्हणजे सत्तेमध्ये बसलेले 100% लोक आज या व्यासपीठावर तुमच्या समोर उपस्थित आहेत. आम्ही आज एकत्र येण्याचं कारणच एवढं होतं की आमचा स्वार्थ, आमचे हेवे दावे सगळे बाजूला ठेवून ही निवडणूक जनतेसाठी महत्वाची आहे, जनतेच्या विकासासाठी महत्वाची आहे. या तुळस या विभागामध्ये आम्हाला पुढची 5 वर्ष या सत्तेच्या माध्यमातून, ज्याचा उल्लेख आमच्या केसरकर साहेबांनी केला, ज्याचा उल्लेख आमच्या मनीषजींनी केला, ह्या 5 वर्षामध्ये सत्तेच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. म्हणून उमेदवार उभे केले. खरं म्हटलं तर आता मी 7 तारखेपर्यंत जिल्ह्याच्या पालकमंत्री कमी पण तंटामुक्त अध्यक्ष जास्त झाले. सतत या सगळ्या मतदारसंघामध्ये आमच्याच पक्षातले काही उमेदवार, काही कार्यकर्ते पक्षाने दिलेला आदेश, राणे साहेबांनी ठेवलेला विचार याच्या विरोधात जाऊन काही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करताय. आता महायुती झाल्यानंतर काही ऍडजस्टमेंट, काही इकडे तिकडे गोष्टी होतात. आता लोकसभेमध्ये आम्ही ठरवलं की भारतीय जनता पक्ष म्हणून सन्मान्य राणे साहेबांनी लोकसभा लढवावी. नव्हते का इच्छुक अन्य लोक, शिवसेनेचे काही होते इच्छुक. पण एकदा राणे साहेबांचं नाव जाहीर झाल्यानंतर, एनडीए म्हणून आम्ही एकत्र आल्यानंतर केसरकर साहेब आणि सगळे लोक अतिशय प्रामाणिक पद्धतीने दिवस रात्र एक करून यांनी हा मतदारसंघ पिंजून काढला आणि सन्मान्य राणे साहेबांना मोठ्या फरकाने खासदार निवडून दिलं. ही त्या महायुतीच्या आणि या सगळ्या नेत्या मंडळीची. आम्ही नाही विचार केला, तेव्हा शिवसेनेने नाही विचार केला की असं कसं आमच्याकडे आमदार खासदारकीची सीट आहे, आम्ही कशाला देतोय भारतीय जनता पक्षाकडे. पाणी घ्या पाहिजे, कशाला देतोय भारतीय जनता पक्षाकडे. मग विधानसभेच्या निवडणुका लागल्या. बघा 3 मतदारसंघ आपल्या सिंधुदुर्गामध्ये. मला नाही ना द्या, हे बाबा हे खूप आहे ना द्या, सगळं मला पाचतं. 3 मतदारसंघ विधानसभेच्या या सिंधुदुर्गामध्ये आहे. 3 मध्ये 2 शिवसेनेने लढवतात, 1 भारतीय जनता पक्ष म्हणून कणकवली लढवतोय. तक्रार केली, काय बोललो. लोकसभेमध्ये ज्या अर्थी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून सन्मान्य राणे साहेब निवडून गेले, विधानसभेमध्ये 2 शिवसेनेला आमदार दिले, 1 कणकवली मतदारसंघ म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून ती लढवली. सगळे एकत्र एक संघ पद्धतीने काम केला, खांद्याला काम केलं, तक्रार केली नाही. पक्षाच्या नेतृत्वाने दिलेला आदेश आणि भारतीय जनता पक्ष म्हणून
प्रत्येक कार्यकर्त्यांच्या समोर आमच्या समोर ध्येय स्पष्ट आहे. पहिला राष्ट्र, पक्ष आणि मग मी, हेच तर आपलं ब्रीद वाक्य आहे. मग प्रत्येक जण जेव्हा पक्षाने घेतलेला निर्णय, आपल्या सिंधुदुर्ग महाराष्ट्र राष्ट्रासाठी हितासाठी घेतलेला निर्णय, हिंदुत्वासाठी घेतलेला निर्णय, आपण त्याला विरोध का केला, का कसं करू शकतो, हा प्रश्न एक दुसऱ्याला तुम्ही विचारला. ऐकत असतील आमचे काही ज्यांनी विरोधात फॉर्म अपक्षाचा भरला, ऐकत असतील, काही सहकारी आले असतील, ते आम्हाला माहित आहे. तुम्ही त्यांना जाऊन आमचा संदेश सांगा. शेवटी हे जे काय आपण करतोय त्याला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची बदनामी आपली होते, एक लक्षात ठेवा. एकदा सन्मान्य राणेसाहेबांनी दिलेला शब्द, जो शब्द मोडणारा कार्यकर्ता आहे ना, त्याला 9 तारखेनंतर आमचा सामना करायला लागेल, हे लक्षात ठेवून ही निवडणूक लढली आहे. आमचा सामना करायचा. साहेबांचा शब्द पाळला तोडणारा आमच्यासाठी काय, आम्ही काय नीट त्याला काय ठेवत नाही, हे लक्षात ठेवा. लक्षात ठेवा. सगळं काय एकदम शांत पद्धतीने करणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही. राणेसाहेब आमच्यासाठी दैवत आहे. साहेबांनी एकदा उमेदवार निवडला, विचारपूर्वक आम्ही सगळेजण एकत्र बसलो. केसरकर साहेब होते, निलेश साहेब होते, आमचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष होते. आम्ही सगळ्यांनी अधिकार दिला, राणेसाहेब तुम्ही 2 उमेदवार द्याल, तो आम्हाला मान्य आहे. विचारपूर्वक राणेसाहेबांनी 1990 पासून या जिल्ह्यामध्ये राजकारण समाजकारण केलंय. प्रत्येक मतदारसंघ, प्रत्येक गावाला अतिशय जवळून ओळखणारे सन्मान्य राणेसाहेब आहे. 90 पासून का इथे कार्यरत. मग एवढ्या वर्ष काम केल्यानंतर एका कुटुंब प्रमुख म्हणून अगर आम्ही त्यांना अधिकार दिले, मग त्यांचा निर्णय तोडण्याचा अधिकार कोणाला आम्ही दिलाच नाही. आम्ही सहन करणार नाही. मलाही बघून दे कोण येतं 9 तारखेच्या नंतर. घेऊन आलो इथे जिल्हाध्यक्षाला बरोबर, त्यांनाही करून दे. आपल्या पक्षामध्ये याच्या विरोधात भूमिका घेणारे, आमच्या कमळ आणि धनुष्यबाणच्या विरोधात भूमिका घेणाऱ्यांना 10 तारीख उजाडेल, हे लक्षात ठेवून हे पुढचे 2 दिवस काम करा. आम्ही तुम्हाला 10 तारीख उजाडणार आहे. आम्ही कुठेही जाणार नाही. 10 तारखेच्या सकाळी पण नितेश राणेच पालकमंत्री असेल, हे लक्षात ठेवून जरा 2-3 दिवस वळवळ करा. वळवळ करा. आमच्यासाठी तुम्ही दुश्मन नाही, पण शेवटी महायुतीचा निर्णय घेतल्यानंतर ना आमच्यासाठी पण अडचण आहे. माझ्यासाठी, मनीषजींसाठी, प्रभाकरजींसाठी, केसरकर साहेब असंख्य कार्यकर्ते आहे. नाही सांभाळू शकतो सगळ्यांना. अडचण झाली आम्हाला. महायुती करण्याचा निर्णय वरतून दिला, आम्ही केलं. आता त्याच्यानंतर अगर पक्षाच्याच विरोधात अगर आपण भूमिका घेत असाल तर मग आम्ही तर काय सहन करणार नाही. आणि मग आम्हालाही बघून देऊ. आता एवढे सगळे आमचे उमेदवार, काही बिनविरोध 25 उमेदवार बिनविरोध निवडून आले. काही काय आमच्या पंचायत समित्या ते निवडून, म्हणजे आमचे सभापती बसलेच जमाय. देवगडमध्ये तर आमचे 6 पंचायत समिती निवडून आले. फक्त 2ची गरज आहे. आमचा सभापती असाच बसतो, काहीच आमच्या गरज नाही. जिल्हा परिषदमध्ये 7 आमचे निवडून आले. पुढचे जिल्हा परिषदेमध्ये सत्ता ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचीच असणार, त्याच्यामध्ये काही बदलणार नाही. मग कशाला पाहिजे? आपलं एक पवित्र जो मतदान आहे ते कशाला कुठल्या अपक्षाला देऊन आपण खराब करायचं, याचा विचार तुम्ही मतदार म्हणून. ज्या पक्षाची सत्ता देशात आणि राज्यात आहे, आम्ही देशाची आणि राज्याची सत्ता अगर आम्ही एकत्र पद्धतीने अगर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करतोय, मग अशा पद्धतीची मस्ती का करायची, हा विचार तुम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि करा. उद्या त्यांना मतदान केलं, जिंकून तर ते येणारच नाही. जिंकणार आमचेच सगळे धनुष्यबाण आणि कमळवाले, पण त्याच्यानंतर संबंध खराब होणार नाही का? वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षासाठी प्रामाणिक केलेले काम करणारे काही कार्यकर्ते, तुम्ही अचानक अगर कुठल्या चुकीचा निर्णय घेऊन पक्षावर असलेली निष्ठा, दाखवलेला प्रेम ह्या 15 दिवसाच्या निवडणुकीसाठी अगर तुम्ही खराब करत असाल तर ह्याबद्दल तुम्ही खरंच विचार करायला. आणि आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही बसलोय इथे. बघा, राज्य सरकार म्हणून चांगला निर्णय घेतला की नाही. 5 स्वीकृत सदस्य जिल्हा परिषदला पाठवू शकतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये पण स्वीकृत सदस्य म्हणून त्यांना पाठवू शकतो. असा चांगला निर्णय आमच्या महायुतीच्या सरकारने घेतलेला.
म्हणजे कोणालाही नाराज करायचं नाही, कोणालाही वंचित ठेवायचं नाही, असा चांगला निर्णय अगर आमच्या महायुतीच्या सरकारने घेतला असेल तर मग प्रत्येकाने विचार करून ह्या निवडणुकीकडे पाहिला. निवडणुकीमध्ये लढणं सोपं आहे. आता काही लोक ग्रामपंचायतीच्या वेळेस काही गाव विकास पॅनल कधी कधी तयार करतात, मग तावातावानी जेव्हा गाव विकास पॅनल तयार करतात मग वर्ष 2 वर्षानंतर कळतं की निधी आणायची कुठून, कोणाकडे जायचं, निवेदन कोणाला द्यायचं. मग आमच्याकडे शोधत येतात. बघा ना, जरा प्रवेश करू शकतो का, बघा विचारा ना, नितेश शाळेचा टाइम आहे का. मग तेव्हा अगर अशा मागण्या विनवण्या करण्यापेक्षा आताच सुरळीत करून एकतर्फी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे उमेदवार येणाऱ्या 7 तारखेला मतदान करून 9 तारखेला निवडून द्या. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, या पूर्ण भागाचा विकास करण्याची जबाबदारी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माझी असेल, हा शब्द तुम्हाला मी इथे देऊन जाणार. सरपंच बसलेत मागे 5-5, एक आहे तो पण आमचाच आहे असं मनीजींनी कळवलेलं. तारीख ठरवा मनीजी, त्याला पण घेऊन टाका, काय हरकत नाही. 5-5 सरपंच आहेत, प्रत्येकाला सांगेन, केसरकर साहेबांनी सांगितलं, निवडून गेलेला असतो, लोकांनी निवडलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मतदान तुमच्या गावामध्ये झालेलं आहे. तुम्ही आमच्यासाठी ह्या पुढचे 2-3 दिवस स्वतः तुम्ही उमेदवार म्हणून जसं गावामध्ये फिरलात, स्वतःच्या निवडणुकीसाठी जसं फिरलात, आमच्यासाठी फिरून आमच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराला निवडून आणा. 9 तारखेला कुठल्या गावामध्ये जास्त मतदान असेल त्या गावाला 50 लाखाची निधी मी देईल, हा शब्द तुम्हाला माहिती करून मला आता भांडण सुरू होईल नाही. स्पर्धा सुरू होईल, पण स्पर्धेतून फायदा का आम्हाला आहे, करा जोरदार काम, आम्हालाही वाढून दे. अहो, तुमच्या जिल्हा बँके अध्यक्षांचं होम पिच आहे ते, थोडं गडबड झाली, कर्ज देणार कोण, हा माणूस रागवला तर आपल्याला भारी पडेल, हे लक्षात घ्या. म्हणजे या सगळ्याचा विचार करून तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला ताकदीने अगर तुम्ही सगळेजण बाहेर निघालात, त्या तुळस मतदारसंघाची विकासाची जबाबदारी माझी आणि आदरणीय केसरकर साहेबांची आहे. पाहिजे तेवढी निधी आम्ही तुम्हाला देऊ, काही चिंता करू नका. पुढचे 4 वर्ष आहेत. हे निवडणूक झाल्यानंतर 2029ला जिल्हा विधानसभेची निवडणूक येत आहे. म्हणजे 4 वर्ष ही निवडणूक नाही, छोट्या कुठल्या ग्रामपंचायती लागल्या, म्हणजे 4 वर्ष विकासासाठी पूर्ण आपला मार्ग मोकळा आहे. जे वाक्य, जे शब्द आमच्या केसरकर साहेबांनी इथे काढले, या भागाच्या विकासासाठी, या भागाच्या तरुणांना रोजगार देण्यासाठी, आमच्या माता भगिनींच्या बचत गटांना योग्य पद्धतीने बाजारपेठ मिळवण्यासाठी जी ताकद राज्य सरकार म्हणून तुमच्या मागे उभी करायची आहे, ते सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः उभी करेन, हाही विश्वास आणि शब्द तुम्हाला या निमित्ताने मी देणार. फक्त तुम्ही आमचे सदस्य, आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य निवडून द्या. शेवटी आम्हाला आमचे हात, डोळे आणि अजून आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे. बघा, हे 5-5 सरपंच आहेत. उद्याच्या गावामध्ये मला कुठलाही विकास करायचा असेल पालकमंत्री म्हणून, केसरकर साहेबांना आमदार म्हणून कुठल्याही गावाचा विकास करायचा असेल, कुठल्या गावामध्ये रस्त्यामध्ये यायचा असेल, तर आम्हाला आपल्या विचाराचा सरपंच तिथे लागतो की नाही. विरोधी पक्षाचा सरपंच असेल नाही ऐकणार आमच्या लोक. म्हणून जसं सरपंच आपल्या विचाराचे, बघा आपल्या व्यासपीठावर येऊन बसले, तसं उद्या 9 तारखेनंतर आपल्या विचाराच्या जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार असतील, सदस्य तुम्ही निवडून द्याल, तर तुम्हाला पाहिजे तो विकास तुम्हाला अनुभवायला तुमच्या भागामध्ये मिळेल. तुम्हाला फक्त तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्याकडे एक निवेदन फक्त द्यायचं आणि सांगितलं, जा बाबा, तुला आशीर्वाद दिलाय ना, आता तू पालकमंत्र्याकडून निधी घेऊन ये, एवढंच बोलायचं. बरोबर माझ्याकडे येणार आणि पाहिजे ती निधी त्याच्याकडे पाठवून देईल, हाही शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार. 10 तारखेला जिल्हा नियोजन बैठक मी घेणार आहे. 10 तारखेला आमचे केसरकर साहेब आणि सगळेजण. 9 तारखेला निकाल, 10 तारखेला डीपीडीसीची मीटिंग. एकदा डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये कुठल्या गावाला किती निधी द्यायची असेल हे ठरवण्याचे सगळे अधिकार आमच्याकडे असतात. तुम्ही 9 तारखेला तुमचा आशीर्वाद द्या, परतफेड करण्याची प्रक्रिया 10 तारखेपासूनच आम्ही सुरू करू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. परत एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करेन, हे शेवटी हे तुळस गाव, हे तुळस मतदारसंघ, हे राणे साहेबांवर नेहमी प्रेम करणारा हा मतदारसंघ, विश्वास ठेवणारा. जेव्हा जेव्हा साधुताई साहेबांनी तुमच्याकडून आशीर्वाद मागितलाय
तेव्हा आपण सगळेजण त्यांच्या बरोबर उभे राहिले. आणि नेमकं बघा राणे साहेबांचं या 10 तारखेला 75वा वाढदिवस आहे. 75 आपल्या दादांचा 75वा वाढदिवस. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे येणाऱ्या 10 एप्रिलला जेव्हा त्यांचे 75 वर्ष आम्ही साजरा करू तेव्हा जिल्हा परिषदची सत्ता दादा आम्ही तुम्हाला आमची तुळस मतदारसंघ देऊन आम्ही तुम्हाला भेट दिलेली आहे असं उद्गार तुम्ही सगळ्या जणांनी काढलं पाहिजे. यासाठी परत एकदा तुम्हाला विनंती करीन, आमचे जे तिन्ही उमेदवार आहेत, एक आमच्या जिल्हा परिषदचे उमेदवार उभे आहेत ते धनुष्यबाणवर आहेत, खालची अजून एक धनुष्यबाण आहे आणि तिसरा आमचे जे झाले आहेत ते कमळ चिन्हावर आहेत. या तिन्ही उमेदवारांना तुमचा आशीर्वाद द्या, तुमची साथ द्या. आम्ही तुम्हाला विश्वास देतो या भागाचा विकास आम्ही त्यांच्या माध्यमातून करू हा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. या सभेसाठी आपण एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी केला. यानंतर पुढील सभा आपल्यासाठी निश्चितच आहे. त्या अगोदर आभार प्राप्तीची जबाबदारी माझ्याकडे आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आपले विचार मांडले त्याबद्दल तुळस जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं मी आमदार नितेशभाई राणे साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय या विभागाचे आमदार दीपकभाई केसरकर यांचाही या ठिकाणी मनापासून आभार मानतो. व्यासपीठावरील सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आजची ही जाहीर सभा संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. लगेचच आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्यासाठी अल्पहार घेऊन येतील. आपण पुनश्च एकदा माननीय आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मत्स्य विकास, जंगल विकास मंत्री सन्माननीय राणेसाहेबांचं या ठिकाणी मनापासून जाहीर आभार मानतोय. त्यांच्या समवेत सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांचे आभार. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभासाहेब सावंत साहेब यांचे या ठिकाणी आभार मानतो. सन्माननीय मनीष दळवी साहेब यांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतोय. सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे.